आणि नाशिक पदवीधर निवडणुकीचा निकाल अजून लागायचा बाकी आहे, पण त्याआधीच संगमनेर शहरामध्ये सत्यजित तांबेंच्या विजयाचे बॅनर्स झळकू लागलेत. महत्वाची बाब म्हणजे या बॅनरवरती काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचाही फोटो आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चाही रंगू लागल्यात. सत्यजित तांबे निवडून येण्याचा आत्मविश्वास असल्यामुळेच हे बॅनर्स लावल्याचं कार्यकर्त्यांनी म्हटलंय. संगमनेरमध्ये जिथे बॅनर झळकवण्यात आलेत तिथला आढावा घेतलाय नितीन ओझा यांनी. नाशिक पदवीधरच्या निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळी नाशिकमध्ये प्रारंभ झालाय आणि निकाल जाहीर होण्यापूर्वीच सत्यजित तांबे यांच्या शहरात म्हणजे संगमनेर शहरात आता त्यांच्या विजयाचे आणि आमदार झाल्याचे फ्लेक्सबोर्ड झळकू लागलेले आहेत. निकाल यायला आज संध्याकाळ उलटेल, मात्र त्यापूर्वीच कार्यकर्त्यांना विश्वास आहे की सत्यजित तांबे हे आमदार होतील आणि त्या अनुषंगाने आता कार्यकर्त्यांनी फ्लेक्सबाजी सुरू केलेली आहे. आणि विशेष म्हणजे या फ्लेक्सवर राज्याचे माजी महसूल मंत्री आणि सत्यजित तांबे यांचे मामा बाळासाहेब थोरात यांचा देखील फोटो आहे. एकूणच पूर्ण निवडणुकीच्या दरम्यान बाळासाहेब थोरात हे समोर आले नव्हते, मात्र कार्यकर्त्यांनी आता त्यांचेसुद्धा फोटो या फ्लेक्सवर छापलेले आहेत. निवडणूक निकाल लागण्यापूर्वीच कार्यकर्त्यांचा हा उत्साह काय, ज्या व्यक्तीने हा बोर्ड लावला आहे ऋतिक राऊत तो आपल्याबरोबर आहे. निकाल अजून लागायचा आहे, त्यापूर्वीच तू बोर्ड लावला, काय विश्वास आहे? जनतेवर विश्वास आहे, सत्यजितदादांवर विश्वास आहे. त्यांनी जे 22 वर्षात काम केलं त्याची आज ही प्रचिती मिळणार आहे. आणि ही पक्षी निवडणूक नव्हती, सगळ्याच पक्षाचे लोक सत्यजितदादांसोबत होते. काँग्रेस बघितलं, राष्ट्रवादी बघितलं, मनसे बघितलं, भाजप, सगळ्याच पक्षाची ही पक्षी चिन्हाची निवडणूक नव्हती. त्याच्यामुळे सगळेच महाविकासाठी जरी समोरच्या उमेदवाराला पाठीमध्ये दिला असलं तरी त्यांच्या समोर कार्यकर्त्यांना फिरतात. सत्यजितदादांसोबतच सगळ्या पक्षीय कार्यकर्ते फिरत होते आणि त्याच्यातून त्या अनुभव सत्यजितदादांनी जे 22 वर्षाचं काम केलं त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवून सत्यजितदादांनी प्रचंड बहुमताने पदवीधर लोक विजयी करणार हे आम्हाला ऑलरेडी निश्चित माहितच होतं. त्याच्यामुळे आम्ही आत्मविश्वास दाखवलेला आहे की सत्यजितदादा भरघोस मताने विजयी होतील व 5 वर्षात सत्यजितदादा पुढील काळात चांगल्या पद्धतीने काम करून दाखवतील. या सगळ्या कार्यकर्त्यांना मोठा आत्मविश्वास आहे की सत्यजित दादा म्हणजे सत्यजित तांबे यांचा विजय निश्चित आहे आणि त्याच अनुषंगानं संगमनेर शहरात आता फ्लेक्स लागायला सुरुवात झाली आहे आणि संध्याकाळपर्यंत या फ्लेक्सची संख्या लक्षणीय वाढणार आहे. नितीन ओझा, एबीपी माझा, संगमनेर. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.